नमस्कार, मी सुनीता, सुनीताज किचन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत। आता आपण करत आहोत दिवाळी विशेष अशा रेसिपीज। त्यामध्ये आज आपण करणार आहोत शंकरपाळे। त्यासाठी मी 1 किलो मैद्यापासून शंकरपाळे करण्यासाठी कुठलं माप किंवा कुठलं प्रमाण घ्यायचं आहे ते मी आज सांगणार आहे। तर त्यासाठी मी काय तयारी केली आहे, इथे मी 1 किलो मैदा घेतला आहे, जो आपल्या पिठाच्या गाळणीने गाळून घेतलेला आहे। हा जो ग्लास आहे त्या एक ग्लास साखर घेतलेली आहे, 1 ग्लास तूप आणि 1 ग्लास दूध आणि थोडंसं मीठ। तूप आणि दूध मी थोडंसं एक ग्लास पूर्ण न भरता थोडासा कमी घेतलेला आहे। तर आपण शंकरपाळ्यांसाठी जे पीठ मळायचं आहे ते आता मळून घेऊया। शंकरपाळ्यांचं पीठ मळण्यासाठी आपण सर्वात प्रथम एका पातेल्यामध्ये जे गरम दूध आहे हे घालून घ्यायचे। त्या गरम दुधामध्ये हे जे तूप आहे ते घालून घ्यायचे। ही जी साखर आहे ती घालून घ्यायची। आता हे जे मिश्रण आहे ना ते जोपर्यंत साखर वितळत नाही तोपर्यंत थोडंसं गरम करून घ्यायचं आहे आणि बंद करून द्यायचं आहे। आता साखर जी आहे ती पूर्ण वितळली आहे आणि आता आपण गॅसची फ्लेम जी आहे ती बंद केलेली आहे। पूर्ण साखर ही वितळून गेलेली आहे। 1 किलो मैदा जे आहे इथे घेतला आहे आणि त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे। आणि हे मिश्रण जे आहे त्यामध्ये थोडं थोडं घालून घ्यायचं आहे। हे खूप गरम आहे त्यामुळे आपण डायरेक्टली हात नाही घालायचं आहे, चमच्याने असं थोडं मिक्स करून घ्यायचं आहे आधी। शंकरपाळे करत असताना तुपाचं प्रमाण जे आहे ते फार जास्त नाही घालायचं आहे, कारण तूप जर जास्त झालं तर ते शंकरपाळे तेलामध्ये वितळून जातात किंवा ते पूर्ण फुटतात किंवा खूप तेलकट पण लागतात ते। त्यामुळे शक्यतो अगदी प्रमाणातच तूप घालायचं आहे। आता हे पीठ मी पूर्ण हाताने छान मळून घेते। शंकरपाळ्यांचं पीठ जे आहे ते आता मळून झालेलं आहे। हे पीठ मळताना मी ह्या 1 ग्लास दुधाबरोबर अजून अर्धा ग्लास म्हणजे जवळपास 1 कप दूध जे आहे ते वापरून आणि अशा पद्धतीने मी मळून घेतलेलं आहे। म्हणजे 1 किलो मैदा जर घेतला तर साधारण असे 1.5 ग्लास दूध जे आहे ते घेतलं तर अगदी परफेक्ट असं पीठ मळून होतं। तर यामध्ये तुम्हाला जर जास्तीचं गोड हवं असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण थोडंसं वाढवू शकतात। एक अर्धा ग्लास साखर जर अजून पुन्हा वाढवली म्हणजे 1 किलोसाठी साधारण 1.5 पावशर जर साखर घेतली तर ते अगदी मीडियम गोड असे शंकरपाळे बनतात। पण अजून जास्तीचे गोड हवे असतील तर 1 किलोला अर्धा किलो अशी साखर घातली तरीही चालते। आणि मी 1 किलोला 1 पाव किलो साखर घातलेली आहे। या ठिकाणी आपलं पीठ मळून झालेलं आहे आणि आपण अशा पद्धतीने त्याला आता अर्धा तासासाठी झाकून ठेवणार आहे। अर्ध्या तासानंतर आपण पुन्हा शंकरपाळे करायला घेणार आहे। अर्धा ते पाऊण तास झालेला आहे, पीठ आपलं छान असं भिजलेलं आहे। आता आपण या पिठाला थोडंसं तूप घालून आणि मळून घेणार आहोत थोडंसं। याचा थोडासा तुकडा आपल्याला पोळी बनवायची त्यासाठी काढून घेऊ। एक पोळी बनेल एवढा भाग आपण काढून घेतला आहे आणि तो मळून घ्यायचा आहे थोडासा। असा पोळपट घेऊन आणि ही जी आपण पीठ करून मळून घेतलेलं आहे ते लाटून घ्यायचं आहे।
आता अशा जाडीवर आपण लाटून घेतलेलं आहे आणि आता ते कापून घेणार आहोत। याच्यापेक्षा जास्त पातळ मी करणार नाही आहे, थोडेसे जाडीला ठेवून आणि मग ते असे कापून घेणार आहे। या ठिकाणी पोळी लाटून झालेली आहे आणि आपण चाकूच्या सहाय्याने ती कट करून घेऊया। आता ही शंकरपाळी करताना आपल्याला स्क्वेअरमध्ये करायचे असेल तर स्क्वेअरमध्ये करू शकता किंवा डायमंड शेपमध्ये कट करायचे असतील तर तसेही कट करू शकता। तर मी हे स्क्वेअर शेपमध्ये कट करते आहे। आता ही शंकरपाळे आपण काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने बाकीचे पण शंकरपाळे बनवून घेऊया। या ठिकाणी आपले पूर्ण 1 किलो पिठाचे शंकरपाळे जे आहे ते लाटून तयार आहे आणि आता मी इकडे कढईमध्ये तेल पण ठेवलं होतं तळण्यासाठी, तर ते पण बऱ्यापैकी गरम झालेलं आहे। आता आपण हे सर्व शंकरपाळे जे आहे ते तळून घेणार आहोत। तर त्याआधी थोडेसे शंकरपाळे घालायचे। शंकरपाळे तळण्यासाठी थोडीशी पसरट अशी कढई घ्यायची, जेणेकरून व्यवस्थित भरपूर असे शंकरपाळे तळण्यासाठी बसतात। खोलगट जर घेतली तर मग थोडे शंकरपाळे त्यामध्ये बसतात, कारण काय होतं ना की शंकरपाळे हे थोडे थोडे आणि खूप कमी फ्लेमवरच ते तळायचे असतात, कारण जास्तीची फ्लेम केली तर ते आतमधनं फारसे असे तळले जात नाही। जर आपल्याला इव्हनली तळायचे असेल आणि सर्व बाजूने छान तळायचे असतील तर थोडे थोडे आणि कमी फ्लेमवर तळायचे। शंकरपाळ्यांना छान गोल्डन रंग आलाय। आता आपण हे असे काढून घेऊया। आता आपण ते काढून घेऊया। शंकरपाळे बनवून झाल्यानंतर जरी ते एकमेकांना चिकटले तरी पण जेव्हा आपण ते तेलामध्ये सोडतो ना तर ते पूर्ण असे मोकळे होऊन जातात, त्यामुळे त्याचं काही एवढी काळजी करायची गरज नसते। आपले शंकरपाळे इथे सर्व तळून झालेले आहेत आणि आता ते खाण्यासाठी रेडी झालेले आहे। बघा अशी छान असे लेयर त्या शंकरपाळ्यांना पडलेले आहे। मस्त असे शंकरपाळे तयार आहे। या प्रमाणामध्ये सर्व साहित्य घेऊन तुम्ही शंकरपाळे नक्की करून बघा, कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका। चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनचं बटनसुद्धा प्रेस करा, ज्यामुळे माझे येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळत राहील। चला तर भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये।